तामिळनाडू सरकारनं 1 ऑक्टोबरपासून राज्यात कफ सिरप बॅन केले। त्यानंतर राजस्थान सरकारनं स्टेट ड्रग कंट्रोलला सस्पेंड केलं। 3 ऑक्टोबरला केंद्र सरकारनं याबाबत ॲडवायझरी जाहीर केली। 2 वर्षाखालील मुलांना कफ सिरप देऊ नका असं सांगितलंय। आता 4 ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारनंही राज्यात कफ सिरपवर बंदी घातली आहे। हा आदेश देताना मुख्यमंत्र्यांनी ड्रग कंपनीवर कडक कारवाईचा इशारा दिला। देशभरात गेल्या आठवड्याभरापासून कफ सिरपचा मुद्दा चांगलाच चर्चेत आलाय। कफ झाल्यानंतर लहान मुलांना कफ सिरप हे दिलं जातं, पण अनेक राज्यांमध्ये याच्यावरच बंदी घातलीये। याचं सेवन करणं हानिकारक असून यामुळे लहान मुलांचे मृत्यू होत आहे असं बोललं जातंय। यामुळे आता कफ सिरप देशभरात बॅन होईल का असंही विचारलं जातंय। पण देशभरामध्ये कफ सिरपवरून एवढी मोठी का चर्चा सुरू झाली आहे? याला अनेक राज्यांमध्ये बॅन का केलं जातंय? कफ सिरपमुळे लहान मुलांचे मृत्यू का होतंय या सगळ्यांची माहिती जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये। नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय विषय चौकातला। मागच्या महिन्याभरापासून मध्य प्रदेशातल्या छिंदवाडा भागातल्या 9 मुलांचा तर राजस्थानमधल्या 3 वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या 3 मुलांचा मृत्यू झालाय आणि हा मृत्यू कफ सिरपमुळे झालाय। आता कफ सिरप घेतल्यामुळे मृत्यू होण्याचं कारण काय आहे? याची 2 कारणे असू शकतात। पहिलं कारण म्हणजे 2 वर्षापर्यंतच्या मुलांना कफ सिरप पचवण्याची ताकद नसते, त्यामुळे ते कफ सिरप पचवू शकत नाही। दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर कफ सिरपचा विशेष काही फरक पडत नाही, त्यामुळे सर्दी खोकला बरा होत नाही आणि त्याचा उलटा परिणाम किडनीवरती होतो। आजकाल काही कफ सिरपमध्ये इंडस्ट्रियल केमिकल मिसळले जातात। सगळ्याच कफ सिरपमध्ये मिसळलं जातं असं नाही, पण काही लो क्वालिटी औषधांमध्ये अशा प्रकारचे इंडस्ट्रियल केमिकल मिसळले जातात कॉस्ट कटिंगसाठी किंवा कमी पैशामध्ये औषध तयार करण्यासाठी। डायइथिलीन ग्लायकॉल, इथिलीन ग्लायकॉल तसंच प्रोपिलीन ग्लायकॉल यासारखी काही इंडस्ट्रियल केमिकल लहान मुलांच्या शरीरामध्ये जाऊन त्यांच्या किडनीवरती परिणाम करतात आणि त्यांचं किडनी फंक्शन बंद करतात आणि अशा कारणामुळे सुद्धा काही मुलांचा मृत्यू झाला आहे। राजस्थानमधल्या सिकार जिल्ह्यातल्या एका लहान मुलाचा मृत्यू कफ सिरपमुळे झाला आहे। त्याचं वय फक्त 5 वर्ष होतं। त्यामुळे भारत सरकारच्या आरोग्य मंत्रालयाने जी एक ॲडवायझरी दिली आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की 2 वर्षाखालील मुलांना अजिबात कफ सिरप देऊ नका। तसंच 5 ते 6 वर्षाखालील मुलांना जर गरज पडली आणि डॉक्टरने रिकमेंड केलं तरच कफ सिरप द्या। कारण सरकारचं असं म्हणणं आहे की जी लहान मुलांची खोकल्याची समस्या आहे त्यासाठी औषध किंवा कफ सिरप याची गरज नाही, कारण लहान मुलामध्ये जी इम्युनिटी सिस्टीम असते त्यांची जी क्षमता असते त्यानेच ते बरे होऊ शकतात। जर लहान मुलांना खोकला लागला असेल तर त्यासाठी भरपूर आराम करणं, भरपूर पाणी पिणं असं सरकारने सांगितलं आहे। भारतामध्ये हे काही पहिल्यांदाच घडत नाहीये, याआधीही कफ सिरपमुळे भारतामध्ये लहान मुलांचा मृत्यू झाला आहे। राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरमध्ये 2019-20 मध्ये 12 मुलांचा मृत्यू हा कोल्ड बेस्ड पीसी या कफ सिरपमुळे झाला होता। या कफ सिरपमध्ये सुद्धा आपण मगाशी सांगितलेलं डायइथिलीन ग्लायकॉल या इंडस्ट्रियल केमिकलचा समावेश होता। तर आता मध्य प्रदेशमध्ये काही सॅम्पल हे टेस्टिंगसाठी घेतलेले आहेत, तर काही अजून टेस्टिंग चालू आहे। तर त्यामध्ये काही सॅम्पलमध्ये अशा प्रकारचे इंडस्ट्रियल केमिकल हे सापडलेले आहेत। त्यामुळे आता ही गोष्ट खूप सिरियस झाली आहे। त्यामुळे कुणीही फक्त इंटरनेटचा वापर करून औषधं घेऊ नका। त्यामुळे कुठल्याही वैद्यकीय सल्ल्याशिवाय लहान मुलांना कफ सिरप देऊ नका। आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।